बाहेर पडल्याच्या नंतर तुम्ही वडापावचा गाडा चालवा, पण नोकरीची भीक मागू नका. हे त्यांच्या डोक्यामध्ये भरून भरून आपल्याला सांगावं लागणार आहे. त्याचं कारण आहे 1.34 बिलियन लोक आहेत इंडियामध्ये, आणि सगळ्यांनी जर ठरवलं की मला नोकरीच करायची आहे, मोदीपाशी एवढ्या नोकऱ्या नाहीयेत, कुणापाशीच नाहीयेत. हा कॉन्सेप्टच चुकीचा आहे की मी एज्युकेशन करून नोकरी करणार. कॉन्सेप्टच चुकीचा आहे. एज्युकेशन हे तुम्हाला नॉलेज बिल्ड करून इनोव्हेशन, क्रिएटिव्हिटी, एंटरप्रेन्योरशिप या गोष्टीवर फोकस करून काहीतरी नवीन बनवलं पाहिजे, याच्यासाठी एज्युकेशन वापरायला पाहिजे. जॉबसाठी एज्युकेशन वापरणं म्हणजे फार छोटा लिमिटेड कॉन्सेप्ट आहे. बेसिकली सर, ही एक आपली खूप लोकप्रिय झालेली सिरियल आहे, चला उद्योजकांना भेटूया. आणि आतापर्यंत मोर दॅन 100+ उद्योजकांच्या आम्ही मुलाखती घेतलेल्या आहे, ज्यांनी अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर काम केले. आणि मेजॉरिटी आमचे जे पार्टिसिपंट्स आहेत, जे आज खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांचे सुद्धा इंटरव्ह्यूज आपण घेतलेले आहेत. या मुलाखतीचा मुख्य उद्देश हाच आहे की यामुळे लोकांना उद्योजकतेची प्रेरणाही मिळेल उद्योजक होण्याच्या संदर्भात, आणि त्याचबरोबर काही एक मनातली जी नकारात्मकता आहे कदाचित, तर ती सुद्धा दूर होईल. आणि एक पॉझिटिव्ह साईड जी आहे, ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत, त्याची सुद्धा माहिती लोकांना होऊ शकते. जी त्यांची बॅकग्राऊंड आहे, त्या बॅकग्राऊंड मधून जे आले, अगदी लातूर सारख्या एका छोट्याशा तिथल्या एका तालुक्यातून सर आले, आणि आज अमेरिकेसारखा जो अतिशय प्रगत असा देश आहे, त्या देशामध्ये सरांचे काही युनिट्स आहे. बेसिकली IT सेक्टरमध्ये, हेल्थकेअर सेक्टरमध्ये, रिअल इस्टेट मध्ये सुद्धा सर काम करतात तिथे. आणि आपल्या नाशिक मध्ये सुद्धा एक ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल सरांचं आहे. नुसतं स्कूल नव्हे तर त्याच्यामध्ये नर्सिंगचं एज्युकेशन सुद्धा आहे, आणि अगदी 8वी ते 12वीच्या लोकांना एक वेगळं कोचिंग सुद्धा देत आहेत, की ज्यामुळे लोक एक चांगल्या पद्धतीने एम्प्लॉयबल होतील आणि काय IAS केडरचे लोक होतील, अशा पद्धतीचं सरांचं एक डेडिकेशन काम करतायत. बेसिकली सर जे आहे ते अमेरिकेला म्हणजे एक जॉबच्या हिशोबाने गेले, आणि तिथे जॉब केल्यानंतर त्यांचं मन हे काही लागत नव्हतं, आणि ही अर्थात त्यांची सगळी स्टोरी आपण ऐकूया. परंतु त्यांनी एक आपल्या व्यवसायाला IT क्षेत्रातच सुरू केला, आणि बोलता बोलता अनेक ज्या ज्या काही ऑपॉर्च्युनिटी दिसत आल्या त्यांना, हेल्थकेअर सेक्टरमध्ये असेल किंवा एज्युकेशन फील्डमध्ये असेल, आणि एक फिलॉन्थ्रॉपर म्हणून सुद्धा एक काम करायची सरांच्या मनात आलं की आपण जे काही मिळवलेलं आहे ते आता द्यायची वेळ सुद्धा आलेली आहे. तर त्यांनी अनेक काही गोष्टी केल्या. म्हणजे अगदी तिथे अमेरिकेमध्ये इस्कॉन नावाची जी संस्था आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांना एक चर्च होता, त्या चर्चचं मंदिरात रूपांतर केलं. म्हणजे ही अभिनव अशी घटना असेल माझ्या मते, भारतातही असे कुठे झाले नसेल. मंदिराचं मस्जिद झाली होती किंवा मस्जिदची परत मंदिर झाला, असे अनेक गोष्टी आहेत. पण एका चर्च, मोडकळीस आलेला एक चर्च, तो परत एका मंदिरात कन्व्हर्ट झाला. तर तेही अमेरिकेसारख्या देशामध्ये. त्यामुळे सरांचं काही गोष्टी अजबच अशा रसायन सरांकडे आहे. बेसिकली सरांचं काम इतकं मोठं आहे की त्यांना अनेक पुरस्कार आतापर्यंत मिळालेले. तुम्ही पाहतात की ते एकदम यंग आहेत, आणि बेसिकली 40 अंडर 40 अवॉर्ड जो एक अमेरिकेचा खूप प्रतिष्ठित पुरस्कार आहे, तो त्यांना मिळालेला आहे. फॉर्मर एंटरप्रिनर ऑफ द इयर हा त्यांना अमेरिकेचाच एक मोठा पुरस्कार मिळालेला आहे. त्याशिवाय टॉप 50 फास्टेस्ट ग्रोइंग कंपनी यंग अँड अर्नेस्टचा एक पुरस्कार सरांना मिळालेला आहे. आणि याशिवाय मी जेव्हा त्यांच्या केबिन मध्ये गेलो होतो, अगदी फॉर्मर जे आपले अमेरिकेचे पंतप्रधान प्रेसिडेंट तर ते बुश सरांबरोबर सुद्धा सरांचे काही फोटोग्राफ्स बघितले. बऱ्याचशा काही गोष्टी सरांची माझी ओळख अगदी खूप अलीकडची आहे. परंतु काही लोक असे असतात की आपण जरी एकदा जरी भेटलो तर ते आपल्याशी होऊन जातात. अशापैकी एक केंद्रे सर आहेत. तर बेसिकली मित्रांनो, आपण पाहतायत की आता जस्ट ज्यांचा आपला राज्याभिषेक झाला, ते शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक दिन आपण साजरा केला कालच. तर त्यांचा फोटो आपल्याला मागे दिसतोय. आणि एक ती कल्पना जी आहे आपल्या महाराष्ट्रीयन जे लोकांचं दैवत आहे
तेच त्यांचं दैवत आहे. आणि आज मराठी लोकांना सुद्धा एक वर आणण्यासाठी सर काही प्रयत्न करतात. तर मित्रांनो, आपण ह्या सगळ्या त्यांच्या जो एकंदरीत उद्योजकीय जो प्रवास आहे त्यांचा, तो सगळा आपण जाणून घेणार आहोत. अगदी मी सरांना तर विनंती करेल की त्यांनी म्हणजे कशा तऱ्हेने, म्हणजे अगदी एज्युकेशन झालं आणि मग जॉबला गेले आणि मग नंतर हे सगळं एवढा कार्यविस्तार केला. तर हा सगळा प्रवास कसा झाला त्यांचा, ऑफकोर्स बऱ्याच अडचणी वगैरे ह्या तर नॅचरल येणाऱ्या आहेत. तर त्या सगळ्या याच्यातून त्यांनी कसे पार केले आणि काय काय त्यांचे पुढचे प्लॅन आहेत ते आपण जरा जाणून घेऊ. सर, परत एकदा तुमचं स्वागत करतो. आणि थँक्यू. या मंचावर बेसिकली तुम्हाला मी विनंती करतो की तुमचं जे काही एक व्यक्तिमत्व आहे ते सगळ्यांना कळायला हवं. Welcome to everybody who has joined the today's program. I will try to speak in Marathi maximum possible, but over a period of time I have been in US and I end up switching back and forth without knowing it. तर जीवनामध्ये आपण सक्सेस करायचं असेल, सक्सेस अचीव करायचं असेल, तर त्याच्यामध्ये 2 कॉम्पोनंट असतात, असं माझं मत आहे. एक आहे आपले एफर्ट्स, की जे आपण एनर्जी एफर्ट्स टाकतो, जे ऍक्शन घेतो, ज्याला आपण कर्म म्हणतो, त्याचे फळं भेटणे. आणि दुसरा एक कॉम्पोनंट आहे, तो म्हणजे डेस्टिनी, संचित कर्म ज्याला आपल्या शास्त्रात म्हटलेलं आहे. That also plays a role, and I have realized over a period of time in my life, both have the role to play in our life where we reach. मी लहान असताना केंद्रेवाडी हे माझं ओरिजिनल गावाचं नाव, अहमदपूर तालुका, लातूर जिल्हा. मी ज्यावेळेस 3री-4थीला होतो त्यावेळेस आमच्या शेतामध्ये एक तळ झालं होतं, तलाव. आणि त्या काळी जेसीबी वगैरे नसल्यामुळं तलावाचं जे काम असतंय ते सगळं मॅन्युअल काम असायचं. त्याच्यामुळं 4-5 हजार ते 10,000 लेबर त्या साईटवर काम करायचे. आणि दर शुक्रवारी त्या लेबरचे पेमेंट व्हायचे कॅश मध्ये. आणि ते पेमेंट करण्यासाठी तळ्यावर एक इंजिनियर यायचा जीप मध्ये बसून, आणि तो लिटरली पोते भरून पैसे आणायचा आणि दिवसभर शुक्रवारी वाटायचा. तर ते माझं जेवढं छोटंसं जग होतं त्याच्यामध्ये मला एकच गोष्ट माहित होती की इंजिनियर हा माणूस पोत्यानं पैसे भरून आणू शकतो आणि तो गाडीमध्ये जीपमध्ये येऊ शकतो, एवढंच माहित होतं. त्याच्यामुळे एक आयडिया अशी डोक्यात घुसली होती की आपण इंजिनियर व्हायचं. ही पहिली कल्पना लहानपणची. त्याच्यामुळे मी ज्यावेळेस 5वीला 4थी पर्यंत झडपीची शाळा करून दुसऱ्या गावी ज्यावेळेस 5वीला गेलो त्यावेळेस टीचरनी मला विचारलं की तू वर्गामध्ये हुशार आहेस, पहिला आहेस, तुला काय व्हायचंय? तर मी म्हटलं इंजिनियर. का? तर मग ती स्टोरी शेअर केली मी की इंजिनियर झाल्याच्या नंतर पोत्याने पैसे भेटतात. हा कॉन्सेप्ट डोक्यामध्ये घुसलेला. त्याच्यामुळं मग शाळा झाली, शाळेत ज्युनियर कॉलेज केलं मी लातूरला. त्याच्यानंतर औरंगाबादला गव्हर्नमेंट इंजिनिअरिंगला नंबर लागला. आणि आता डेस्टिनी कशी रोल प्ले करते ह्याचं पण एक्झाम्पल देतो मी. माझ्यासोबतचे जेवढे मेरिटची मुलं होते ते सर्व इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगला गेले. त्याच्यामुळं मी पण कॉलेजला सांगितलं की मला पण इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगच पाहिजे, कारण मी टॉपच्या 10 मध्ये लिस्टमध्ये होतो मेरिटमध्ये. पण त्यावेळेस जे इदाते सर होते प्रिन्सिपल, ते म्हणे नाही तुला इलेक्ट्रॉनिक्स नाही, आम्ही कॉम्प्युटर देणार. कॉम्प्युटर हा शब्द पहिल्या वेळेस ऐकला मी ऍडमिशन कमिटीच्या मीटिंग मध्ये. आणि त्यावेळेस मी रिफ्यूज केले की नाही, मी कॉम्प्युटर नाही, माझे मित्र इलेक्ट्रॉनिक्सला गेलेत, मला इलेक्ट्रॉनिक्सच पाहिजे. पण त्यांनी लिटरली मला कन्व्हिन्स करून 1 कंडिशनवर कॉम्प्युटर दिलं की तू 1 वर्ष कॉम्प्युटर ट्राय कर, नाही आवडलं तर परत तुला इलेक्ट्रॉनिक्स मध्ये येता येईल. म्हणून त्यांनी मला कॉम्प्युटरला ऍडमिशन दिलं. सो बीई कॉम्प्युटर मी 90ला पास आउट झालो. आणि ज्यावेळेस पास आउट झालो त्यावेळेस असं लक्षात आलं की कॉम्प्युटरचं डिमांड हे इलेक्ट्रॉनिक्स पेक्षा कितीतरी जास्त पटीने आहे. म्हणजे इदाते सरांनी जर मला डायरेक्शन दिली नसती किंवा त्यांनी माझी डायरेक्शन बदलली नसती तर मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर झाला असतो आणि कुठल्या तिथल्या व्हिडिओकॉनच्या फॅक्टरीमध्ये काम करत असतो. ही माझी प्लॅनिंग. पण डेस्टिनीने जी प्लॅनिंग केली ती वेगळी होती. ती प्लॅनिंग वेगळी असल्यामुळं मी 90ला पास आउट झालो, मुंबईला 3 वर्ष जॉब केला आणि नंतर कॉम्प्युटर इंजिनियर म्हणून यूएसची ऑफर आली मला 1994 मध्ये. 94ला मी यूएसला गेलो ऍज अ कॉम्प्युटर इंजिनियर.
आणि तिथं 3 वर्ष सर्व्हिस केली. मुंबईला 3 वर्ष सर्व्हिस, US मध्ये 3 वर्ष, आणि US मध्ये सर्व्हिस करीत असतानाच मी MBA केलं. आणि MBA मध्ये स्पेशलायझेशन घेतलं होतं मी एंटरप्रेन्योरशिप. आणि जो प्रोफेसर आम्हाला शिकवायला होते त्यांनी बिझनेस सुरू कसा करायचा, बिझनेस प्रॉफिटेबली रन कसा करायचा, तो बिझनेस सेल कसा करायचा, आणि हाऊ टू एन्जॉय द प्रॉफिट, हे पण त्यांनी आम्हाला शिकवलं होतं त्या 3 वर्षामध्ये. तर त्यांनी जे शिकवलं, म्हणून ऍट द एंड ऑफ द MBA व्हॉट एव्हर द थेसिस प्रोजेक्ट आय प्रिपेअर्ड ॲज अ ऍक्च्युअल बिझनेस प्लॅन. सबमिट केला मी त्यांना MBA साठी, पण तो ऍक्च्युअल बिझनेस प्लॅन होता. आणि कंपनीचं नाव ठेवलं मी Y2K कन्सल्टिंग, कारण त्यावेळेस एक कॉम्प्युटरमध्ये प्रॉब्लेम होता, Y2K डेटचा इश्यू. सगळ्यांनी डेट ह्या 2 डिजिट मध्ये टाकल्या होत्या, पण 1990 नंतर 2000 मध्ये डेट ह्या 4 डिजिट मध्ये टाकावं लागायच्या, कारण 2 डिजिट हे 00 होणार होतं. 1990 नंतर 99 च्या नंतर 00 येतं, तर मग कॉम्प्युटरमध्ये ग्लिच येणार होतं. तो ग्लिच सोडवण्यासाठी मी कंपनी लॉन्च केली, आणि ती कंपनी विदिन 6 मंथ प्रॉफिटेबल झाली, कारण त्या सर्व्हिसचं डिमांड होतं अमेरिकेमध्ये. आणि एकदा का ती कंपनी प्रॉफिट मध्ये गेली की मी सर्व्हिस सोडली आणि आय कंटिन्यूड इनटू द IT इंडस्ट्री. Over a period of time, I jumped into the healthcare industry because IT industry had a dot-com bust in 2000, where a lot of web companies went belly up. So I had some negative effect on the business. So I decided to jump into healthcare, which was an evergreen business. Being a computer engineer and with all IT team, we launched a healthcare company in America with 5 different services. Selling the medical equipments, medical uniforms, medical transcription, medical billing, medical healthcare, and medical equipment. Whatever you could do in medical line, we launched it. And that company also I was able to convert into profit within a year. That was all looking at the opportunity in the market. That business I ran for 10 years profitably in America. Then I sold both the businesses and invested in the real estate. By investing, I was retired at the age of 42. My target was to retire at age of 40. I was late by 2 years. So after retiring at age of 42, for 5 to 7 years, I was doing yoga, gardening, and basically relaxing in the life. But over a period of time, I was tired with that. And when I used to visit India, there is always a question by the local community, friends, families, that whatever the life track you have achieved, we want to go on the same track. Many people will ask, okay, I want to go to America. Can you take me to America? And to go to America, there are only couple of ways. Either you can go by doing a job, or you can go for education. There are not many other ways to go there. So I went as a software engineer, and if you are not in that category, then it is going to be a challenge. So there is one more way we can tell the today's society or the community. If you take a proper education, there is a way to reach America. So to open that channel in 2017-18, I decided to open a school in Nashik, which will also give the channel how to get an education at international level, but also bring the gap between the Western education system and our system. When we go and stay in America or European countries, the education is more geared towards practical knowledge. In our system, we are more focused on the theoretical knowledge. And that gap has been an issue for us, because by education, we are top of the world. But for creativity, entrepreneurship, innovation, things are not made as many as we want. And somewhere we need to fill that gap. And for that purpose, we decided to launch Global International School in Nashik, where we are teaching the students and the kids in our school
right from the life goal, from the first grade, we define their life goal, what exactly they want to do in their life, and then put all the school's energy and effort to guide that student, prepare that student in that direction, so that the person who wants to become a scientist, he can go in that direction. Those who wants to become an IS officer, they can go in that direction. Those who want to go to medical line or engineering line, first we need to find out what is the student's interest. And also we have to tell the students why you want to study any subject. Even if we have to study mathematics, what is the reason, what is the use of mathematics? We have to teach that first to the student, and then only there is an interest from the child. That is what exactly we are doing in global. So that is the journey so far I have traveled. In between, when I was retired, side by side, I was traveling on a spiritual path. When you are retired, a lot of different ideas come here. What should I do now? And that was one of the track I came across. So there was a group in our community, ISKCON group, Hare Krishna group. We were basically doing a weekly bhajans, prayers, but there was no fixed place for us. So we will go from house to house. 1 week my house, next week my friend's house. So it used to be a rotational program. There was no fixed place. So what we decided that let us buy a place. So eventually one of the church came on the market for sale. It was 6,000 square foot building. That was market price was $600,000-$700,000, but for some reason they were in urgency and they put it on the market for 100,000. That is less than a house, but this was a 6,000 square building. We purchased like this and basically converted within few months into a temple, and that is where exactly the ISKCON Mandir is running right now. And I was the temple's president for 10 years. So when I decided to come to India, I donated that building back to the ISKCON body, and now it is a property of the ISKCON, and they will be running it forever. So I don't have to stay there and look after it. That was the component you shared about the spirituality. So that is overall journey I have traveled. Whatever the life goals, whatever I wanted to achieve, everything has been planned and executed. There is nothing left that I want to go crazy about now. Somewhere I feel that whenever the targets are set and when you achieve it, we need to stop and enjoy that. If we do a business, we do a business to service and generate a profit, and we have to remember to enjoy that profit. And that is what exactly I am doing. Whatever 25 years I spent in America, whatever I have earned, now I want to make sure that is utilized for me, my family, my community, and my country. And give it back to the community from where I grew up. So that at end of the day, we should be thankful to the community and to the nation. So that is overall story I have described to you. Now, if anybody has any further questions, please feel free. बेसिकली सर एक तर म्हणजे तुम्ही त्या अमेरिकेत गेला आणि तिथून एमबीए एंटरप्रेन्योरशिप मध्ये केलं आणि देन यू स्विच ओव्हर टू एंटरप्रेन्योरशिप. तो पहिला जो काही एंटरप्रेन्योरियल एक्सपिरियन्स होता म्हणजे कसा होता, काय तुम्हाला त्याच्यात अडचणी तर आल्या असतील काही ना काही, कसं तुम्ही ओव्हरटेक केला आणि म्हणजे एवढं सर्टन्टी कडून अनसर्टन्टी कडे जायचा हा निर्णय जो आहे तो कसं काय घेतला? ज्यावेळेस एमबीए माझं कंप्लीट झालं त्यावेळेस एमबीए कोर्स मधून जे नॉलेज भेटलं एंटरप्रेन्योरशिप, दॅट वॉज द की फॅक्टर मेकिंग द डिसिजन टू गो इन दॅट डिरेक्शन. पण अमेरिकेमध्ये जर बिझनेस सुरू करायचा असेल तर जसं इंडियामध्ये कॅपिटल लागते तसं अमेरिकेत पण कॅपिटल लागते. आणि कॅपिटल जर तुम्हाला बँकेकडनं पाहिजे असेल तर ते असेट मागतात. आता नवीन पर्सन इफ ही गोज फ्रॉम इंडिया टू अमेरिका अँड डुईंग अ जॉब, देर इज नो असेट अवेलेबल टू गिव्ह इट टू द बँक.
नवीन माणसाकडे असेट नसतात आणि जवळपास आपण ज्यावेळेस ग्रॅज्युएट होतो त्यांच्याकडे आपल्याकडे फक्त डिग्री असते आणि बँक तर असेट मागते, घर द्या किंवा काही प्रॉपर्टी आहे का ती गहाण ठेवणे आणि त्याच्या अगेन्स्ट प्रॉपर्टीच्या अगेन्स्ट तुम्हाला लोन भेटते. सगळ्यात मोठी अडचण बिझनेसमध्ये ही असते सुरुवातीला. तर एक कम्युनिटी कॉन्सेप्ट आहे अमेरिकेमध्ये, ज्या ठिकाणी मी राहतो हॅरिसबर्गला. त्यांनी काय केलेलं आहे की गव्हर्नमेंटची आणि प्रायव्हेट एजन्सीची एक बॉडी बनवलेली आहे आणि प्रत्येक बँकेनं पार्शियल अमाऊंट त्या बॉडी टाकलेलं आहे. म्हणजे प्रत्येक बँकेनं 5-5, 10,000 टाकलेले आहेत आणि असा एक कलेक्टिव्ह फंड बनवलेला आहे आणि तो फंड ऍज अ लोन तुम्हाला भेटू शकतो विदाउट कोलॅटरल. तसं मी $24,000 लोन घेतलं होतं कंपनी लॉन्च करण्याकरता आणि मी जॉब करत असताना ते $24,000 वापरून मी एक ऑफिस भाड्यानं घेतलं आणि त्या ऑफिसमध्ये एक सेक्रेटरी अपॉइंट केली अमेरिकन आणि ऑफिस मी स्वतःचा जॉब करत करत बाकीचा जो मला आयटीचा बिझनेस करायचा होता तो बिझनेस तिच्या थ्रू केला 6 महिने. आणि ज्यावेळेस त्या कंपनीचा माझ्या कंपनीचा प्रॉफिट माझ्या पगारीपेक्षा जास्त झाला त्यावेळेस मला $36,000 पगार होती. ज्यावेळेस तो प्रॉफिट कंपनीचा जास्त झाला त्यावेळेस मी जॉब सोडला आणि मग 110% फोकस कंपनीवर केला. आता आपल्याकडे नेहमीच प्रश्न होतो काय काय अडचणी आल्या. असा एकही बिझनेस नाही किंवा एकही लाईफस्टाईलची ऍक्टिव्हिटी नाही ज्याच्यामध्ये अडचणी येतात. जी अडचण येईल, आता पहिली अडचण म्हणजे लोन कसं भेटणार. तुम्हाला मार्ग शोधावे लागतील. मार्ग शोधल्याच्या नंतर काही ना काही त्याच्यामध्ये तुम्हाला सोल्युशन भेटतंय. आता इंडियामध्ये पण तसे प्लॅन असतील. आता तर सध्याचं गव्हर्नमेंट is very friendly about the entrepreneurship, promoting the skills and what not. So there should be a way to get that. Plus, if you are not, then you have to hunt the pockets of your family members. That's alternate way. Initial funding is necessary. So I was lucky to get that funding very easily, and I paid that loan within 6 months back also. And there was no looking back after that. Luckily, I landed in America at a perfect timing. That time, IT was in highest demand in 1994, and that is where exactly I landed, and that is where I was telling you something about the destiny. आपण ज्याला नशीबही म्हणतो, काही गोष्टी नशीब करते आणि बाकीच्या गोष्टी आपल्याला स्वतः करावं लागतं. आता त्याच्यानंतर ज्यावेळेस IT बिझनेस स्लो झाला तर तुम्हाला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मी हेल्थ केअर मध्ये जम्प केली. आता जर ती IT कंपनी स्लो झाली आहे म्हणून जर रडत बसलो असतो तर मग पुढचे मार्ग ओपन झाले नसते. माझी हेल्थ केअर कंपनी ही IT पेक्षा जास्त प्रॉफिटेबल झाली आणि 10 वर्ष ती चालवली मी. आणि माझ्याकडे 200 अमेरिकन एम्प्लॉईज होते आणि आपल्याकडे तिथले जे एल्डरली पॉप्युलेशन आहे त्यांची टेक केअर करण्याचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे होता. अमेरिकेमध्ये 65 वर्षाच्या नंतर जे वयस्कर होतात सिनियर सिटीजन त्यांची मेडिकल केअर घेण्याची जबाबदारी गव्हर्नमेंटची असते आणि त्याच्यासाठी जे डॉक्टर नर्सेस लागतात त्यांचं पेमेंट गव्हर्नमेंट करते. तो कॉन्ट्रॅक्ट मी घेतला होता आणि 200 पेशंट होते माझ्याकडे आणि तो बिझनेस मी 10 वर्ष चालवला. आता बऱ्याचशा तिथल्या लोकांना असं वाटायचं की मी डॉक्टर आहे. तसं माझा आणि डॉक्टरीचा काही संबंध नाहीये. त्यांनी बऱ्याच वेळेस म्हणायचे की डॉक्टर के कॉम्प्युटर इंजिनियर असून हेल्थ केअर कंपनी चालवली. आता हे जे चॅलेंजेस आहेत ते प्रत्येकाच्या टेबलवर वेगळ्या पद्धतीने येणार आणि त्याचं सोल्युशन तुम्ही प्रयत्न केला तर भेटतंय. फक्त तुमचे एफर्ट्स आणि एनर्जी किती आहे त्या प्रयत्नाच्या मागे त्याच्यावर अवलंबून आहे. नाही गोल एक साधारणपणे आपल्या समोर एक काही जर ध्येय ठरवलं आणि एक फुल्ली डिटर्मिन तुम्ही राहिला तर ते गाठता येतं असं काही नाही. आणि जसं आपण सांगितलं की अडचणीत हा अविभाज्य भाग आहे आपल्या बिझनेसचा किंवा कोणत्याही नॉर्मल जीवनाचा बी तो अविभाज्य भाग आहे. तर त्याच्यामध्ये संधी तुम्ही बघितली म्हणजे जसं एकीकडे IT थोडस स्लो डाऊन होतो तर त्याच वेळेला तुम्हाला ती ऑपॉर्च्युनिटी दिसली. याच्यामध्ये जरी त्या क्षेत्रात तुम्हाला काही नॉलेज नव्हतं म्हणजे एक IT इंजिनियरला मेडिकल फील्ड मधलं काय नॉलेज असणार तर त्या फील्डमध्ये तुम्ही उतरला. ही मोठी डेअरिंग तुम्ही केली. म्हणजे बेसिकली हा एक जो स्वभाव लागतो कॉम्पिटन्सी लागते ती उद्योजकीय कॉम्पिटन्सी ती म्हणजे ऑपॉर्च्युनिटी दिसली त्याच्यावर काम बी करता आलं ऑफकोर्स. पण एंटरप्रेन्योर टेक्स ज्याला म्हणतो कॅल्क्युलेटेड रिस्क. तर तुम्ही ती कशी कॅल्क्युलेट केली? येस देयर इज अ सिक्रेट.
one of the skill I have developed over a period of time, or maybe it is built in, I am very good at finding the right resource. Resource means personal resources. When I decided to jump into the healthcare, I put an advertisement in a newspaper. तुमच्या करंट पगारीपेक्षा $10,000 पगार जास्त दिले जाईल तुम्ही जर हा बिझनेस माझ्यासाठी सुरू केला तर. ही एक्झॅक्टली ऍडव्हर्टाईज अमेरिकेच्या न्यूजपेपर मध्ये टाकली होती मी. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा मी इंटरव्ह्यू घेतला आणि त्याच्यामध्ये एक नर्स माझ्याकडे आली. ती म्हणे केन मी हा बिझनेस 2दा सुरू केलाय अगोदर, तिसऱ्या टाइमला मी डोळे झाकून सुरू करू शकते, त्याच्यात काहीच नाहीये डिफिकल्टी. तिला मी ऑन द स्पॉट हायर केलं आणि तिची पगार करंट जॉब मध्ये $70,000 होती. मी तिला $80,000 हायर केलं आणि दुसऱ्या दिवशीपासून जॉबला टाकलं. तुम्ही ज्यावेळेस ऑफिसमध्ये आले आणि एंटरप्रेन्योरशिपचा जो फोटो पाहिला त्याच्यामध्ये जी लेफ्ट साइडची लेडी होती ती जिनी टेलर, ती माझ्याकडे 10 वर्ष कामाला होती आणि पूर्ण हेल्थ केअरचा बिझनेस तिने बघितला होता माझ्यासाठी. हे स्किल ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम मला अक्वायर झालेलं आहे. आता नाशिकमध्ये पण जो प्रोजेक्ट मी लॉन्च केलेला आहे त्याच्यामध्ये माझ्याकडे ज्युनियर कॉलेज आहे, स्कूल आहे, नर्सिंग कॉलेज आहे. तर प्रत्येकाला मी एक हेड अपॉइंट केलेला आहे आणि तो प्रोजेक्ट रन करण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे. त्याच्यामुळं आता मी 9 तारखेला अमेरिकेला चाललोय, तर तिथे गेल्यानंतर मला विचार करायची गरज नाही आहे की माझा नाशिकचा प्रोजेक्ट चालतोय की नाही. आणि मी नाशिकमध्ये असताना माझी रिअल एस्टेटची कंपनी आता रनिंग आहे US मध्ये, रेंटल प्रॉपर्टीज आहेत. तिथं एक माझ्याकडे मॅनेजर आहे, तिचा जॉब आहे सगळे भाडे गोळा करणे आणि बँकेत जमा करणे. म्हणजे नाशिकमध्ये असताना मला विचार करायची गरज नाही की माझा US बिझनेस चालतोय का नाही. हे रिसोर्सेस शोधून त्यांच्यावर ट्रस्ट टाकून त्यांची रिक्वायरमेंट ऑल्सो आपल्या रिक्वायरमेंट प्रमाणे फुलफिल करणे ही माझी ड्युटी असते. आणि जर त्यांची रिक्वायरमेंट जर आपण फुलफिल केली तर तुमचे काम आणि प्रोजेक्ट इझिली सक्सेसफुल होतात. मी दोन्हीकडे जरी बिझनेस चालवत असलो तरी 99% काम हे एम्प्लॉईज करतात. फक्त माझं काम आहे त्यांना दिशा देणे आणि माझ्या स्वप्नासोबत त्यांचे स्वप्न पण फुलफिल करणे. म्हणजे नाउ टेकिंग एम्प्लॉईज एज युअर पार्टनर, को फाउंडर, लाईक जसं तुम्ही त्या नर्सला शोधलं आणि तिला लगेच इमिजिएटली अपॉइंट केलं, याला सुद्धा मोठं कलेज लागतं आणि मोठा कलेज लागतो हे करणं. आणि हीच आजच्या काळात जर तुम्हाला इफ यू वॉन्ट टू रिअली मल्टिप्लाय युअर बिझनेसेस अँड रिअली डू लॉट ऑफ थिंग, देन यू हॅव टू गेट असोसिएट्स, नाही का, फाइंड आउट पीपल दॅट यू हॅव ऑलरेडी डन. तुम्ही लोकांना असोसिएट करत गेले आणि त्यांना म्हणजे यू आर डेव्हलपिंग एंटरप्रिन्युअर्स, त्याला अमेरिकन भाषा माहिती असेल आपल्याला, डेव्हलपिंग एंटरप्रिन्युअर्स विदिन द ऑर्गनायझेशन. सक्सेस मंत्र काय आहे तुमचा याचा? हा एक तर तुम्ही सांगितलं, अजून काही? डेडिकेट फॉर युअर गोल, फॉर युअर पर्पज 100%. अच्छा, राईट. 1000%. When I started school in India, in Nashik, the campus which I entered and the campus which I have today, there is a big difference. When I entered here, the first question asked by parents was that, sir, तुमच्या शाळेमध्ये ग्रीनरी नाहीये. हा पहिला प्रश्न विचारला होता पालकांनी. The moment I realized कि there is a demand for that, the next thing was I went to the nursery and brought the plants. And now when you enter the global campus, first thing you see is greenery. Even though it is on mountain, it is on the hill and both sides is dry, but when you enter the campus, you don't realize it. तर आपण जी काही सर्व्हिस देतो, जो काही आपला कस्टमर आहे, माझ्यासाठी पॅरेंट कस्टमर आहेत शाळेसाठी आता, तर त्यांची रिक्वायरमेंट फुलफिल करणं ही माझी ड्युटी आहे. आणि ती जर आपण केली तर सक्सेस हा गॅरंटेड आहे. कारण तो कस्टमर तुमच्यापासून दूर जाणारच नाही. दुसरी रिक्वायरमेंट पालकांची होती की सर आमच्या इथं बऱ्याचशा शाळा आहेत इंटरनॅशनल लेवलच्या, त्यांची फी आमच्या कॅपॅसिटीच्या बाहेर आहे, मग तुमची शाळा आमच्या कामाची काय, आम्ही तुमची फीच देऊ शकणार नाही, त्याच्यामुळं आम्ही तुमच्या शाळेमध्ये येऊच शकणार नाही.
भानसी मॅम म्हणून आपल्या मेयर होत्या नाशिकच्या, त्या उद्घाटनाला आल्या होत्या आणि त्यांनी पब्लिक मध्ये सेंटेन्स ठोकलं की तुमची पण शाळा अशीच असणार, तुम्ही तर अमेरिकेतून आलेत, महागडी शाळा काढणार, आमच्या काही आदिवासी मुलांना किंवा खेड्यातल्या किंवा शेतकऱ्यांच्या मुलाला परवडणार नाही. त्यावेळेस ओपन पब्लिक मध्ये त्यांना मी प्रॉमिस केलं होतं की ग्लोबलची फी ही दिंडोरीच्या शेतकऱ्यालाही परवडेल आणि नाशिकच्या बिझनेसमॅनलाही परवडेल. तर माझी फी दुसऱ्या सीबीएसई शाळेच्या कंपॅरिझन मध्ये 1/3 आहे. त्याच्यामुळं आता झालं काय की सीबीएसई शाळेमध्ये सगळ्यात जास्त ऍडमिशन माझ्याकडे. हे डिमांड कुणाचं होतं? कस्टमरचं. तुम्ही जर डिमांड कस्टमरचं फुलफिल केलं तर कस्टमर हे तुमच्याकडे 100% येणार. या घडीला माझ्यापाशी 3 बिल्डिंग आहेत आणि तिन्ही फुल आहेत. 2000च्या वर विद्यार्थी कॅम्पसमध्ये येते या मिनिटाला. तर पुढच्या वर्षी मला ऍडमिशन घ्यायचं असेल तर कन्स्ट्रक्शन परत करावं लागणार. हे 5 वर्षामध्ये सक्सेसफुल झालेलं आहे. म्हणजे जे फॉर्म्युला मी अमेरिकेत वापरला, हेल्थकेअर मध्ये वापरला, IT मध्ये वापरला, प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट रिअल इस्टेट मध्ये वापरला, तो एज्युकेशन मध्ये. एज्युकेशनचं आणि माझं काहीही बॅकग्राऊंड नाहीये. मी सॉफ्टवेअर इंजिनियर MBA हे माझं क्वालिफिकेशन. तरी पण आय वॉज एबल टू सक्सेसफुली स्टार्ट अ स्कूल अँड लॉन्च अ स्कूल अँड ग्रो द स्कूल. त्याचं कारण आहे, जो तुमचा कस्टमर आहे, अमेरिकेमध्ये एक ऑर्गनायझेशन आहे स्टोअर्स, वॉलमार्ट, त्यांच्या ऑफिसमध्ये ज्या ठिकाणी तुमची सर्व्हिस असते तिथे लिहिलेलं आहे कस्टमर इज किंग. म्हणजे जे कस्टमर म्हणील तेच सत्य आहे. तुम्ही सत्य असले तरी कस्टमरला सत्य म्हणायचे तुम्हाला. अमेरिकेमध्ये कॉन्सेप्ट आहे वॉलमार्टचा की तुम्ही कुठलीही वस्तू घेतली तर 3 महिन्यापर्यंत तुम्हाला टाइम भेटतो वापस करायचा. तर अमेरिकेमध्ये काही लोक ह्या सिस्टमचा अब्यूज करतात. अमेरिकेमध्ये उन्हाळा कडक फक्त 3 महिन्याचा असतो. तर 3 महिन्याकरता लोक काय करतात, एसी, पोर्टेबल एसी घेऊन जातात, 3 महिना वापरायचा आणि 1 दिवस संपण्याच्या अगोदर वापस करायचा. आता हे त्या माणसालाही माहित आहे, त्या स्टोअरलाही माहित आहे, सगळ्यांना माहित आहे की यांनी हा अब्यूज केली आहे सिस्टम. तरी पण वॉलमार्ट प्रश्न न विचारता तो एसी वापस घेतो. कारण त्यांनी ठरवलंय कस्टमर इज किंग. कस्टमरला प्रश्न विचारायचा नाही. त्यांनी जर म्हटले मला ही वस्तू वापस करायची आणि ही जर 3 महिन्यामध्ये असेल, 90 डेज मध्ये असेल, ती वापस घ्यायची. याच्यामुळे होतंय काय की बाकीचा जो भरवसा आहे बाकीचे आयटम घेण्यासाठी, तो माणूस दुसऱ्या दुकानात जातच नाही. आणि जर तुम्ही वॉलमार्ट मध्ये शॉपिंग केली अमेरिकेमध्ये तर तुम्हाला प्राइसिंगची इन्क्वायरी करायची गरज नाहीये. ते तुमचं काम वॉलमार्टच्या मार्केटिंग मॅनेजरनं ऑलरेडी केलेलं आहे. आणि तुम्ही कुठलीही वस्तू वॉलमार्ट मध्ये घेतली तर अमेरिकेत दुसऱ्या स्टोअर पेक्षा ती स्वस्तच निघणार, चॅलेंज करून. याला आपण कस्टमर सर्व्हिस म्हणतो. जसं रिसोर्सेस आपण अलोकेट करायचे, फंडिंग अलोकेट करायची, तशी कस्टमर सर्व्हिस ही ध्यानात ठेवायची. कस्टमरला कधीच निग्लेक्ट करायचं नाही. त्यांनी जे म्हटलं ते तुम्हाला फुलफिल करावंच लागेल जर तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल तर. हे तिसरं सिक्रेट. आणि एक आता लोक हाही प्रश्न विचारते, ते शिवराज आणि विजय गावकर यांनी प्रश्न विचारलाय की तुमचे स्टुडंट्स आणि इतर स्कूलचे स्टुडंट्स याच्यामध्ये काय असा ठळक तुम्ही डिफरन्स सांगू शकाल? काय याच्यामध्ये एक डिफरन्स आहे? आपल्या शाळेमध्ये मुलगा पहिलीला एंटर झाला की पहिल्या दिवशी एकच डिस्कशन असते की तुला जीवनामध्ये काय करायचंय. आम्ही त्याला लाईफ गोल्स म्हणतो. पहिलीपासून ते 12वी पर्यंत सगळ्या मुलांचे लाईफ गोल डिस्कस करायचे. त्याच्यानंतर ते डिफाईन करून राईट करायचे आणि राईट करून त्यांना त्या दिशेमध्ये गाईडलाईन्स द्यायचे. आणि मुलामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड करायचा की व्हेन यू ग्रो अप, instead of asking for a job, you become the job giver. हे स्टेटमेंट मी पहिलीच्या मुलापासून 12वीच्या मुलापर्यंत वापरायला सुरू केलेलं आहे. बाहेर पडल्याच्या नंतर तुम्ही वडापावचा गाडा चालवा पण नोकरीची भीक मागू नका. हे त्यांच्या डोक्यामध्ये भरून भरून आपल्याला सांगावं लागणार आहे. त्याचं कारण आहे 1.34 बिलियन लोक आहेत इंडियामध्ये आणि सगळ्यांनी जर ठरवलं की मला नोकरीच करायची आहे. मोदीपाशी एवढ्या नोकऱ्या नाहीयेत, कुणापाशीच नाहीयेत. हा कॉन्सेप्टच चुकीचा आहे की मी एज्युकेशन करून नोकरी करणार. कॉन्सेप्टच चुकीचा आहे.
एज्युकेशन हे तुम्हाला नॉलेज बिल्ड करून इनोव्हेशन, क्रिएटिव्हिटी, एंटरप्रेन्योरशिप या गोष्टीवर फोकस करून काहीतरी नवीन बनवलं पाहिजे, याच्यासाठी एज्युकेशन वापरायला पाहिजे. जॉबसाठी एज्युकेशन वापरणं म्हणजे फार छोटा लिमिटेड कॉन्सेप्ट आहे. त्याच्या पुढे जायला पाहिजे. टाइम आलेला आहे. आणि जे काही अमेरिकेमध्ये टेक्नॉलॉजिकली अवेलेबल आहे, पूर्ण सगळी सिस्टम इंडियामध्ये पण अवेलेबल आहे. गुगल तिथं आहे, गुगल इथं आहे, इंटरनेट तिथं आहे, इंटरनेट इथं आहे. आता एकही वस्तू अशी नाही की आपल्याला ऍक्सेसिबल नाहीये. त्याच्यामुळं मार्क झकरबर्ग जर तो फेसबुक तिथं सुरू करू शकतो, तर आपला एखादा नामदेव का करू शकत नाही नाशिकमध्ये? हे विचार आपल्या पुढच्या पिढीला देणं फार जरुरी आहे. आणि यू बिकम द जॉब गिव्हर, नॉट अ बेगर. हे एज्युकेशन मी ठोकून सांगायला सुरू केले मुलांना. आणि ज्या ज्या क्षेत्रामध्ये जाल तुम्ही, कुठलंही क्षेत्र निवडा, डझंट मॅटर. तुम्ही मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, सायंटिस्ट, आर्मी, गव्हर्नमेंट ऑफिसर, योग कर्मसु कौशल्यम ही आपल्या ग्लोबलची टॅग लाईन आहे. तुम्ही इथं जर पाहिलं, हो, हे बघा इथं दिसतंय योग कर्मसु कौशल्यम. हॅरिसबर्ग मध्ये असताना भूपेनभाई पंड्या म्हणून मुंबईचे प्रीचर आले होते, एक साधू. त्यांनी लेक्चर दिलं होतं तिथं या लाईनवर, भगवद्गीतेवर. या लाईनचा अर्थ आहे योग कर्मसु कौशल्य मीन्स व्हॉट एव्हर यू डू, डू विथ एक्सलन्सी. काही फील्ड घ्या तुम्ही, गव्हर्नमेंट घ्या, पब्लिक सर्वंट घ्या, प्रायव्हेट बिझनेस घ्या, जॉब घ्या, but the action should be excellent. Nobody can stop you reaching on the top if your action is excellent. And that is what exactly we are teaching the kids. You choose your field, you whatever you would like to do in your life, target it, but you should go on the top. You should do the best in that, and then there is real fun. There is no fun in living a mediocre life. There is no fun in living an average life. No fun in medical, middle level, middle family, middle income. Forget it. If you have a real courage and if you are ready to put your energy and efforts, nobody can stop you going on the top. मी 7वी मध्ये असताना आम्हाला एक स्वामी नावाचे गुरुजी होते. त्यांनी एक लाईन शिकवायची आम्हाला, काही करा पण जीवनामध्ये गरीब राहू नका. कारण गरीबाला कोणीही किंमत देत नाही. आपल्याकडे उदाहरण आहेत हजारावर. दरवर्षी शेतकरी सुसाईड करतात. त्याचं कारण आहे सगळ्यात मोठी गरिबी. माझ्या घरी एक आंटी आहे, तिच्या घरच्या 2 दिवसापूर्वी एका माणसाने विष पेलं आणि आत्महत्या केली. एकमेव कारण आहे फायनान्शियल. आणि हे फायनान्शियल फ्रीडम कसं मिळवायचं हे आपल्याला एज्युकेशन मधून द्यायला पाहिजे. मुलांना वडापाव चालवणं हे नोकरीपेक्षा भारी आहे हे तुम्ही आताच पटवून द्या. फक्त जीवनामध्ये एज्युकेशन घ्यायचं आणि नोकरी करायची, त्याच्यामध्ये पण आपण पुढच्या समाजाला सांगतो, पुढच्या पिढीला, की अशी नोकरी शोध की ज्या नोकरीमध्ये तुला कमीत कमी काम आणि जास्तीत जास्त पगार भेटेल. इमॅजिन करा, भारतामध्ये जर सर्व 1.3 बिलियन लोकांनी जर ठरवलं मी काम न करता नोकरी करणार, देश चालेल का? याचा विचार केलाय कुणी? मग आपण का शिकवायचं नवीन पिढीला की तू कमीत कमी कामाची जास्तीत जास्त पगाराची नोकरी शोध? हे शिक्षणच चुकीचं आहे. आपण जोपर्यंत ही बदलणार नाही तोपर्यंत प्रोग्रेस लिमिटेडच राहणार आहे. पुढच्या पिढीला डायरेक्शनच बदलून द्यायची. बिझनेस इज युअर टार्गेट, नॉट अ जॉब. यू बिकम अ जॉब गिव्हर, नॉट अ बेगर. आणि जर आपण ते केलं तर यू कॅन सी द चेंज. इफ यू टॉक टू अ ग्लोबल किड, टुडे ओनली आय मेट अ पॅरेंट, आणि त्या पालकांचं असं म्हणणं होतं की माझ्या मुलीला बोलताना दुसरे पालक विचारतात ही मुलगी कुठल्या शाळेमध्ये आहे, आणि असे करून 10-15 ऍडमिशन आपल्या शाळेमध्ये आलेत फक्त त्या मुलीकडे बघून. हा बदल करणं महत्वाचं आहे. मी आता हा बदल एज्युकेशन मध्ये करतोय. प्रत्येकानं आता तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये जसं सगळ्यांना स्किल बिल्डिंगची प्रोसेस सुरू केलेली आहे, ती ड्युटी तुम्ही करा. शाळेची ड्युटी मी करतो. पॉलिटिकल माणसांना पॉलिटिकल करा.
मेडिकलच्या लोकांनी मेडिकल मधली करा. जर आपण असला प्रत्येक कॉम्पोनंट जर इम्प्रूव्ह केला, योग कर्मसु कौशल्य, मी जे करील मी एक्सलंट करणार, तुम्ही जे करायचं ते एक्सलंट करा, इंडिया शायनिंग व्हायला वेळ लागणार नाही. आणि तेच आपल्याला सांगायचे पुढच्या पिढीला. ओके केंद्रे सर, अजून एक काही लोकांची आली आहे, म्हणजे आपले गोव्यावरून एक आहे विजय गावकर, त्यांनी एक सांगितलंय की तुम्ही जे काही करताय ते पूर्ण भारतामध्ये कसं पसरवण्याचं तुमचं प्लॅन आहे, आणि ते म्हणे गोव्यामध्ये मला असं करायची इच्छा आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने आम्हाला काय करू शकाल किंवा काय त्याचे टर्म्स कंडिशन कशा असतील असं ते विचारतात. वन सेंटेन्स आय यूज ड्युरिंग माय लास्ट कॉन्व्हर्सेशन, एक लाईन मी वापरली होती की आपण जे करतो ते टार्गेट अचीव झाल्यानंतर ते एन्जॉय पण करता आलं पाहिजे, करायला पाहिजे. मी हे जे करतोय रिटायरमेंटच्या नंतर करतोय, आणि आपल्याकडे असा कॉन्सेप्ट आहे की आम्ही सगळं केल्याच्या नंतर एन्जॉयमेंट ही रिटायरमेंट मध्ये येते. तो जो कॉन्सेप्ट आहे त्याच कॉन्सेप्ट मी सध्या आहे. आणि बऱ्याच वेळेस असं रिक्वायरमेंट येते की आता तुम्ही किती सेंटर किंवा किती शाळा उघडणार, किती शाळा उघडणार ह्याला महत्व नाहीये, पण जी उघडली आहे ती टॉपवर आहे का नाही, तिथं क्वालिटी ऑफ एज्युकेशन होते का नाही हे आधी लक्षात घ्यायचं. मला एकही दुसरी शाळा उघडण्याची इच्छा नाही, पण जर कुणाला गाईडलाईन्स पाहिजे असेल तर आय एम अवेलेबल 24/7. उद्या तिकीट बुक करून माझ्यापाशी या, 100% गाईडलाईन्स दिल्या जातील टू हेल्प द अदर पर्सन. पण माझी अशी एकही इच्छा नाही की मी जायचं आणि 10 शाळा उघडायच्या आणि डोक्याला ताप करून घ्यायचा, तो प्लॅन नाहीये. की जे बऱ्याच वेळेस काय होतं, एक बार बिझनेस एक्सपांड व्हायला लागला की त्या एक्सपान्शन करणाऱ्याला माहित नाही की तो का करतोय. इंडियामध्ये कॉन्सेप्ट आहे, माझा शेजारी पळतोय म्हणून मला पळायचंय, मला पळायचंय का नाही हे माहित नाही, तो पळतोय म्हणून. मला एक उदाहरण शेअर करायचंय. मी जेव्हा शाळा लॉन्च केली, पालकाकडनं मी गाईडलाईन्स घेतल्या किंवा फीडबॅक घेतली की मुलांचा युनिफॉर्म काय पाहिजे. आता हाफ जॅकेट एक कॉन्सेप्ट आहे ज्याला आपण वेस्ट म्हणतो, तो वेस्ट आणि शर्ट आणि पॅन्ट हे माझं रेकमेंडेशन होतं. तर पालकांचं म्हणणं होतं की नाही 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 नाही, माझ्या शेजारच्या मुलगा त्या शाळेमध्ये जातो कोट मध्ये, तर मला कोटच पाहिजे. म्हणजे गरमी किंवा उन्हाळ्यामध्ये मुलांना कोट घातल्यास गरमीचा त्रास होतो, याच्याशी काही लेणं देणं नाहीये. पण माझ्या शेजारचा मुलगा कोटमध्ये जातो ना, माझा मुलगा कोटमध्येच गेला पाहिजे. हा जो कॉन्सेप्ट आहे इंडियामध्ये, हे बदलायला हवा. आपण जे काही करतोय ते एन्जॉय करणं फार महत्वाचं आहे. आपल्या इथं हसायचंच विसरून गेलेत लोक. एन्जॉय करणं तर पुढची गोष्ट आहे. कशाचं टेन्शन आहे माहितच नाही, सगळ्यांच्या तोंडावर 12 वाजलेत. अमेरिकेत असं नाहीये. तिथं तुम्ही प्रेसिडेंटला जरी बोलला तर तो ग्राउंडवरच बोलतो, हवेमध्ये जाऊन बोलत नाही. मी ज्यावेळेस तिथला मुख्यमंत्रीला भेटायला गेलो आणि आय वॉज सरप्राईज, जिथं मी भेटायला गेलो त्याच्या बाजूला एकही सपोर्टिंग लीडर नाही, एकटाच बसलाय. मला शंका आली, हा मुख्यमंत्री आहे का कोण आहे. आपल्याकडचं मुख्यमंत्री म्हणलं तर 50 लोक तरी सोबत असतात, त्यांचं काम न लेणं न देणं बिनकामी. तर हे जे चेंजेस आहे ते कुठं ना कुठं तरी आपल्याला आयडेंटिफाय करावं लागतील, आणि ते आयडेंटिफाय करून आपल्याला हाऊ टू एन्जॉय द लाईफ हे शिकावं लागेल. तर ज्यांनी प्रश्न विचारलाय त्यांना जर गाईडलाईन पाहिजे असतील तर तुम्ही केव्हाही मला नाशिकला भेट करू शकता. मी 9 तारखेला आता US ला जाणार आहे, पण 10 जुलैला वापस येणार आहे. प्लीज कम टू मी अँड आय एम रेडी टू गाईडलाईन व्हॉट एव्हर यू वुड लाईक टू डू. ऍक्च्युअली the way I have launched the Nashik center, there could be a concept I can introduce that, okay, start another center or another school or another college in Nashik. That is possible. But if you are ready to put your efforts and energy, my job is to find a resource. I will not do anything more than that. So if that resource is ready, please ask them to contact me. I am ready to help. हे किंवा तुम्ही आता जे आहे ना, यांनी बी काय केले की आपले सगळ्या ठिकाणी सेंटरेट्स केले, आणि नाऊ दे इज एन्जॉयिंग हिज लाईफ. ही हॅज एस्टॅब्लिश सम सिस्टम्स की ज्याच्याने ते मॉनिटरिंग होईल आणि अल्टिमेटली ते ग्लोबलचं नाव एकदम चांगलं होईल. त्या पद्धतीने सगळ्या सिस्टीम सरांनी एस्टॅब्लिश केल्या आहे, आणि त्या पद्धतीने सरांचं जे काम चालू आहे, इट्स रिअली व्हेरी इम्प्रेसिव्ह वर्क दॅट यू आर डुईंग. एक शिवराज गायधनी विचारतायत की
काय मोटिवेशन आहे एवढं एक्स्ट्रॉर्डिनरी वर्क तुम्ही करतायत, काय मोटिवेशन तुमच्या मागे आहे? Secret is when you plan something, then you execute something, and when you see the results, the nasha, the kick which you get out of it, no drink can give in the world. प्रत्येक जण एन्जॉयमेंट करतोय, कोणी नशा करतोय, कोणी ड्रिंक करतोय, कोणी गांजा करतोय, कोणी चरस करतोय. प्रत्येकाचं एकच टार्गेट आहे, मला हॅपीनेस कुठून भेटेल. आणि मॅस्लोचा जो लॉ आहे, फिजिकल रिक्वायरमेंट, त्याच्यानंतर सोशल रिक्वायरमेंट, त्याच्यानंतर अल्टिमेटली सेल्फ ऍक्च्युलायझेशन म्हणून एक कॉन्सेप्ट आहे, जे आपल्या स्पिरिच्युअल स्क्रिप्चर मध्ये पण तोच दिलेला आहे. त्या लेवलला गेल्याच्या नंतर तुम्हाला जी हॅपीनेस भेटते ते खालचे लेवल देऊ शकत नाही. सर्टन लेवलला तुम्हाला फिजिकल खायला पाहिजे, झोपायला पाहिजे, आराम पाहिजे, गाडी पाहिजे, घर पाहिजे, सोसायटी पाहिजे, फ्रेंड्स पाहिजे, कम्युनिटी पाहिजे. पण जी अल्टिमेट गोल आहे किंवा अल्टिमेट हॅपीनेस आहे, ज्याला आपण ब्लिस म्हणतो, हॅपीनेसच्या पुढचा वर्ड आहे ब्लिस. ते बऱ्याच जणांचा माझ्याकडे प्रश्न असतो की तुम्ही एवढे खुश कसे असता. त्याचं कारण आहे, दारू पेल्याच्या पेक्षा 1000 पटीनं जर तुम्हाला नशा पाहिजे असेल तर ती तुम्हाला तुमच्या प्लॅनला एक्झिक्यूट केल्याच्या नंतर जे रिझल्ट दिसतात त्याच्यामध्ये भेटते. मी ज्यावेळेस कॉम्प्युटर इंजिनियर झालो आणि आम्ही प्रोग्राम लिहिल्याच्या नंतर तो कंपाईल करायचा, त्याच्यातल्या एरर काढायच्या, आणि एरर काढून त्याचे रिझल्ट ज्यावेळेस स्क्रीनवर येतात, यू गेट अ किक आउट ऑफ इट, की मी हे केलं आणि त्याचे रिझल्ट माझ्या समोर आहे. 5 वर्षापूर्वी ही शाळा सुरू करण्याचं फक्त डिस्कशन झालं होतं, फक्त कॉन्सेप्ट डिस्कस झाला होता. माझा अगोदर इथं नर्सिंग कॉलेज 20 वर्ष चालायचं. मी नर्सेसला अमेरिकेत घेऊन जात असताना हे कॉलेज सुरू केलं होतं हेल्थ केअर बिझनेससाठी. पण ज्यावेळेस इथं आल्याच्या नंतर डिस्कशन मध्ये असा पॉइंट आला की आपण इंडियामध्ये एक शाळा सुरू करायला पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला वेस्टर्न एज्युकेशन इथल्या मुलांना देता येईल. 17-18 हे डिस्कशन झालं आणि 5 वर्षामध्ये एकाच्या 3 बिल्डिंग झाल्या आणि 2000 मुलं इथं स्टडी करतायत. हे ज्यावेळेस तुमच्या डोळ्याला दिसतंय की मी हे प्लॅन केलं आणि एक्झिक्यूट झालं हे माझ्या समोर, त्याच्यामधून जो आनंद भेटतो तुम्हाला दुसरं काहीच देऊ शकत नाही जगामध्ये, काहीच देऊ शकत नाही. आणि सर एक असं आहे की बेसिकली तुम्ही नाशिक कसं निवडलं? म्हणजे आम्हाला तर आमच्यासाठी तर खूपच चांगलं आहे, पण तुम्ही नाशिकला कसं काय आले? लातूर, तिथून अहमदपूर म्हणून अगदी केंद्रेवाडीतून नाशिकला कसं काय आले? हा एक छोटासा आमचा एक प्रेमळ प्रश्न आहे. हा, याला उत्तर आहे डेस्टिनी. मी युएस मध्ये असताना माझ्याकडे विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना युएस मध्ये भेटले होते आणि त्यांच्यासोबत कॉन्व्हर्सेशन असताना मी असं सांगितलं होतं प्रपोजल की मी एक प्रोजेक्ट इंडियामध्ये टाकतोय नर्सिंग स्कूलचा, नर्सिंग कॉलेजचा, आणि त्याच्यासाठी मी मुंबई, पुणे आणि औरंगाबाद या 3 ठिकाणी जागा बघितली होती. आणि विलासराव देशमुखांनी मला सांगितलं या 3 ठिकाणी जाऊ नको, तू नाशिकला जा. त्यांनी सांगितल्यामुळं मी पहिल्या वेळेस नाशिकला आलो. आता डेस्टिनी कसे चक्र फिरवते बघा. नाशिकला आल्याच्या नंतर मी बॉम्बे हायवेला एक जागा बघितली, त्र्यंबक रोडला एक जागा बघितली, आणि त्या दोन्हीपैकी एक फायनल करायचं ठरलं होतं. ती जागा फायनल करण्यासाठी मी एक मुक्काम करणार होतो नाशिकला. मग ह्या जागा बघितल्या दुपारपर्यंत टाइम होता माझ्याकडे. तर बोलत बोलत माझ्यासोबत जे मित्रमंडळी होते, असं ठरलं की इथे एक मंदिर आहे वणीची देवी, वणीच्या देवीला आपण जाऊन येऊत म्हणून आपण 4 किंवा 5च्या अंदाजामध्ये आम्ही देवीला जायला निघालो. मग नाशिक मधून वणीच्या देवीला जाते वेळी उजव्या बाजूला आरोग्य विद्यापीठाच्या समोर टेकडीवर एक स्ट्रक्चर दिसलं मला. माझी सहज नजर गेली आणि ते अर्धवट बांधून, म्हणजे बिल्डिंग कंप्लीट होती, प्लॅस्टर लेवलला येऊन सोडून दिलेली विटाचं स्ट्रक्चर बांधून स्लॅब टाकून, आणि दिसायला एकदम अट्रॅक्टिव्ह पण कंप्लीट नाही. मी माझ्यासोबत रिअल इस्टेट एजंट होता, त्याला म्हटलं हे काय स्ट्रक्चर आहे? ते म्हणे कुणीतरी हे प्रोजेक्ट सुरू केलेला आहे तिथं रिसॉर्टचा, पण तो प्रोजेक्ट पेंडिंग आहे. आणि DS आहेर म्हणून आपले मिनिस्टर झाले नाशिकचे, त्यांचा हा प्रोजेक्ट त्यांनी आरोग्य विद्यापीठ आणल्याच्या नंतर हा प्रोजेक्ट लॉन्च केला ऍज अ रिसॉर्ट म्हणून. पण युनिव्हर्सिटीमध्ये जेवढी ग्रोथ व्हायला पाहिजे होती तेवढी न झाल्यामुळे हा प्रोजेक्ट फिनिश लेवलला गेलाच नाही, तो अर्धवट तसंच पेंडिंग होता. त्या दिवशी
दर्शन झाल्याच्या नंतर एक बीजेपीचा प्रोग्राम होता नाशिकमध्ये आणि त्याला मला इन्व्हाइट केलेलं होतं. त्या प्रोग्राम मध्ये DS आयर आले होते. आता हे बघा, हे सगळे सूत्र ऑटोमॅटिक होतं, याच्यामध्ये प्लॅनिंग काहीच नाहीये. मी ही बिल्डिंग बघायची काय, ते मंदिरात जायचं काय, त्यांनी मला DS आयरचा रेफरन्स द्यायचा काय, त्यांचा प्रोग्राम संध्याकाळी मी अटेंड करायचा काय, आणि स्टेजवरच मी त्यांना विचारलं की आरोग्य विद्यापीठाचे पुढचं स्ट्रक्चर तुम्ही काय करताय. ते म्हणे तू का विचारतोय. मी म्हणलं मला नर्सिंग कॉलेज सुरू करायचं इथं नाशिकला, मी जागा बघायला आलेलो आहे. ते म्हणे घेऊन टाक. तर 7 एकर जमीन आणि पूर्ण बिल्डिंग मी त्यावेळेस घेतली आणि त्याच्यामध्ये 20 वर्ष नर्सिंग कॉलेज चालवलं आणि त्याच्यामध्येच नंतर मग शाळा एक्सपांड करून ते प्रॉपर्टी 7 एकरची 15 एकर करून आता आपल्याकडे हिल पण पोझिशन मध्ये आहे, शेततळ पण आहे आणि हायवेच्या दोन्ही साईडला प्रॉपर्टी एक्सपांड केलेली आहे. तर आता नाशिकला कसे आले, आता इथं आल्याच्या नंतर कळालं की वेदर वाईज नाशिक इज द बेस्ट इन इंडिया. मी जून मध्ये व्हिजिट केली होती नाशिकची आणि 10 वाजता त्या टेकडीवर गेलो होतो मी. तर जून मध्ये 10 वाजता मला थंड हवेची झुळझुळ लागली होती. म्हणजे त्यावेळेस कळालं होतं की नाशिकचं वातावरण एवढं चांगलेलं आहे. आता तर ते रिटायरमेंट डेस्टिनेशन झालंय, पूर्ण इंडियामध्ये फेमस आहे नाशिक. तर नाशिक हे डेस्टिनीनं मला आणलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एफर्ट्स काहीच टाकलेले नाहीयेत. तर बऱ्याच गोष्टी माझ्या लाईफमध्ये अशा झालेल्या आहेत की ज्याच्यामध्ये माझी डायरेक्शन दुसरीकडे होती, पण माझं नशीब किंवा डेस्टिनी दुसरीकडे घेऊन गेलेली आहे. दो इट इज मोर दॅन 100, पण हे खूप मजा आली आणि लोकांनाही माझ्या मते लाईफ गोल कसे सेट करायचे, एक लाईफ एन्जॉय कसं करायचं आणि एकंदरीत लोकांकडून काम कसं करून घ्यायचं, लोकांना आपल्या गोष्टीमध्ये भागीदार कसं बनवायचं. आय थिंक ह्या सगळ्या गोष्टी खूप असे काही सिक्रेट्स सरांनी आज सांगितलेले आहे आणि केलेले आहेत. आणि नक्कीच आपण परत भेटू सर आणि विश यू ऑल द व्हेरी बेस्ट. तुमचे जे जे काही तुम्ही करताय त्याच्यामध्ये खूप अजून काही ग्रेट सक्सेस तुम्हाला मिळो. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या बऱ्याच पूर्ण झालेल्या आहेत. अजूनही काही आल्या निर्माण झाल्या तर त्या पूर्ण हो. आणि आमच्या सगळ्या नाशिककरांच्या वतीने आणि सगळ्या आमच्या पूर्ण महाराष्ट्रातून गोव्यातून जे लोक आले त्या सगळ्या एंटरप्रेन्योरच्या वतीने मी आपला आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि सगळे जे काही पार्टिसिपंट्स आज जमा झाले वेगवेगळ्या ठिकाणून त्या सगळ्यांचं मी आज आभार मानतो. आणि थँक्यू व्हेरी मच सर. आपण इथे थांबूया. धन्यवाद. थँक्यू.